गुड मॉर्निंग मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघू शकता तुम्ही किती मस्त सकाळ वाटते, अशी फ्रेश मॉर्निंग. काल ॲक्च्युली सगळं आवरून झोपायला वाजलेले होते आम्हाला जवळपास 1, कारण पालखी आणि ते सगळं पूर्ण कार्यक्रम संपेपर्यंतच खूप उशीर झाला होता. तर आता जरा इकडच्या वातावरणाचा तुमच्यासाठी एक नजारा दाखवतो. किती मस्त वाटतं हे वातावरण, आणि हे फक्त आणि फक्त आपल्याला गावाकडेच अनुभवता येईल. आत्ता जे दिसतंय ते आहे माझ्या वहिनीचं माहेरघर, जिथे त्यांनी त्यांचं बालपण घालवलंय. दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा अजून एक पालखी बघायचा योग आला. ती पालखी म्हणजे संत ज्ञानेश्वरांची. चला, आता मी आणि माझी वहिनी निघालो आहोत इकडच्या प्लेसेस एक्सप्लोअर करायला. तसं वहिनी इकडचीच असल्यामुळे तिला बऱ्याचशा जागा माहिती आहेत. तर बघूया आता काय काय आपल्याला नवीन गोष्टी बघायला मिळत आहेत. सगळ्यात पहिले आम्ही आलो ते शीतळा देवी मंदिर बघायला, जे घरापासून एकदमच जवळ आहे. नंतर आम्ही गेलो ते म्हणजे भगवती मातेच्या मंदिरामध्ये, आणि तिकडे पहिल्यांदाच आम्ही असं बघितलं की जे आपण लाईव्ह बघतो की कौल कसा मागितला जातो, त्याचं प्रात्यक्षिक बघायची संधी पण मिळाली. आणि ते खूप म्हणजे अलौकिक वाटलं की येस, असा कौल मागितला जातो. आता आपण नेक्स्ट डेस्टिनेशन जे आलेलो आहोत ते आहे श्री क्षेत्र कुंडेश्वर मंदिर. इकडे चौलमध्ये बरीचशी अशी मंदिर आहेत जे आपण एक्सप्लोअर करतोय. चल जरा बघूया काय खासियत आहे या मंदिराची. पिंडीची खासियत म्हणजे ही वेळ कालांतराने वाढत गेलेली होती, आणि त्याच्यावर बघूया इथे दिसतंय का, इथे तुम्हाला दिसेल तर हे बघा, इथे खिळ्या मारला तेव्हा जाऊन याची उंची जी आहे ती एक पर्टिक्युलर लेवलला थांबली. ही त्यांची आख्यायिका आहे, आणि जे इकडे राहणारे रहिवासी आहेत त्यांनी पण हे सांगितलं आहे की ही खरीच घटना आहे. काय झाडं बिडं वाढवल्यामुळे दिसत नाही, पूर्ण ट्रान्सपरंट होतं इथून तिथे. आपण गोळबादेवी मंदिर सौलमधलं. चला दर्शन घेऊया.
हे शक्तिपीठाचं प्रतिरूप बनवलं आहे. आता आलेलो आहोत आपण महाकाली मंदिर, चौलमधलं अजून एक फेमस मंदिर. देवीचं सुंदर आहे. आता आपण आलो आहोत नेक्स्ट डेस्टिनेशनला, जे आहे महालक्ष्मी मंदिर चौल. जास्त नाही पायऱ्या, असं ऐकून की 100 पायऱ्या आहेत. बघूया आता किती होत आहेत. एक गोष्ट जी आपण मंदिरामध्ये फार मिस करतो ती म्हणजे शांतता. आणि खरंच या मंदिरामध्ये आल्यावर असं जाणवलं की अजिबात गर्दी नाही, कसला आवाज नाही, शांतता. म्हणजे एकदम असं तल्लीन होऊन जाण्यासारखं एकदम वातावरण होतं. मस्त वाटलं. आणि मंदिर पण एकदम छान मस्त आहे. आणि इथे ठेवलेल्या नारळाने जास्त आकर्षित केलं, कारण त्याचं जी एक साईज आहे त्याची नारळाची, ती म्हणजे जनरली आपल्याला कुठेच एवढी मोठी बघायला मिळत नाही. मंदिराचं लोकेशन खरंच एवढं सुंदर आहे की तिकडे बरेच लोक फोटो सेशन करायचा आपला मोह आवरू शकत नाहीत. तसंच काही आम्ही स्वतःही बघितलं. महालक्ष्मी मंदिराचं दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही दुसऱ्या मंदिराकडे आलो, ते म्हणजे कृष्णादेवी मंदिर. देवीची मूर्ती खरंच एवढी सुंदर आणि आकर्षक वाटत होती की त्याच्याकडे बघत राहावं असं वाटत होतं. तिकडून आम्ही पुढच्या मंदिराला आलो, ते म्हणजे श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये. तुळजाभवानी मंदिर की जय. तुळजापूरला मागच्याच गेलेलो ना. हां, तुळजाभवानी मातेच्या मंदिराला लागूनच दुसरं मंदिर होतं, ते म्हणजे श्री खंडोबांचं. तिथे बाजूचं मंदिर जे होतं ते 2 मंदिरं छोटी छोटी लागून होती. एक म्हणजे तुलाड देवी आणि त्याच्या बाजूलाच एक छोटंसं श्री हनुमानांचं मंदिर आहे. ती दोन्ही मंदिरं एकदम छोटी जरी असली तरी एक आकर्षक अशी सजावट केलेली दिसली त्याच्यामध्ये. चला, सकाळपासून फिरलोयावर आता दमल्यासारखं झालंय, तर डिसाईड केलं की घरी जाऊन जरा आराम करूया आणि संध्याकाळी जरा फ्रेश होऊन पुढच्या आपण काय काय ठिकाणं आहेत ती एक्सप्लोअर करायला निघूया. त्यामुळे आता जातोय घरी. लोकेशन बघून तुम्हाला लक्षातच आलं असेल, आता आलो आहोत आपण बीचवर. घरापासून थोड्याच अंतरावर आहे, तो म्हणजे रेवदंडा बीच. तर तिथे आलो आहोत जरा आता रिलॅक्सिंग करायला. सूर्यास्त ही अशी वेळ जिथे बीचवर मॅक्सिमम गर्दी आपल्याला बघायला मिळते. भरपूर मजा आलेली आहे बीचवर. खूप धमाल. एक
आरामशीर अशी संध्याकाळ. घराच्या समोरच जे काकू राहतात त्यांच्याकडे त्यांचे जे परिवाराचे देव असतात, ह्या वर्षी त्यांच्याकडे तो मान होता. तर त्रिपुरारीच्या निमित्ताने त्यांच्याकडे ही प्रथा असते की ते देव बाहेर आणून त्यांची विधिवत पूजा करून त्यांना नैवेद्य आणि पूर्ण जो वाडी असते त्या सर्वांना बोलवून त्याचा प्रसाद घ्यायची प्रथा असते. तर त्याचाच आम्ही पण आस्वाद घेतला. शेवटी आम्ही दर्शन घेतलं ते त्या देवीचं, जिच्या नावाने या पूर्ण आळीची ओळख आहे, ती म्हणजे चंपावती देवी. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर आता आपली भेट होईल आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा.